बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. देशातील 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर या पार्श्वभूमीवर भाजपचे राज्यसभा खासदार आणि गोवा प्रदेशाध्यक्ष सदानंद शेठ तानावडे यांनी आपली महत्त्वाची प्रतिक्रिया नोंदवली आहे. तानावडे यांनी या निकालांचं स्वागत केलंय. 5 राज्यामध्ये निवडणुका झाल्या आणि सर्व देशाचं जे लक्ष होतं ते वेस्ट बेंगॉलला. आसामला निवडणूक झाली, पॉंडिचेरीमध्ये झाली, तामिळनाडूमध्ये झाली, वेस्ट बेंगॉलमध्ये झाली आणि केरळमध्ये झाली. आणि त्यामुळे आपलं सत्ता जी होती ती पॉंडिचेरीमध्ये एनडीएचं सरकार होतं, आपलं आसाममध्ये आपलं सरकार होतं. पूर्ण माहिती होती की परत आपलं सरकार इकडे रिपीट होणार, केरळमध्ये आपली चांगली सुरुवात होणार आणि तामिळनाडूमध्ये पण चांगलं मेंटेन होणार आणि वेस्ट बेंगॉलला लोकांचं लक्ष होतं. पण आपल्या संबंध तिकडच्या आमच्या नेत्यांना, केंद्रीय नेत्यांना पूर्व माहीत होतं की ज्या तऱ्हेने तिकडं काम केलं आणि ज्या तऱ्हेने नरेंद्र मोदीजी ह्या देशामध्ये काम करतात आणि त्यांना पूर्ण माहीत होतं की भारतीय जनता पार्टी यावेळेला सत्तेवर येईल आणि ज्या तऱ्हेचे निकाल आज आपण बघतोय तो समाधानकारक असे निकाल आहेत. खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदीजीवर लोकांनी विश्वास ठेवलेला आहे. ते कार्य जे ह्या देशामध्ये करतायत विकसित भारत 2047, वेस्ट बेंगॉलच्या लोकांनी ठरवलं की त्यांना पण ह्याच्यामध्ये जायचं आहे, विकास करून घ्यायचा आहे आणि त्यामुळे मॅन्डेट चांगली दिलेली आहे. मी आपल्या सगळ्या नेत्यांचं अभिनंदन करतो आणि खास करून वेस्ट बेंगॉलच्या सगळ्या मतदारांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी योग्य तो निर्णय आपल्या मतदानातून व्यक्त केलेला आहे. डेफिनेटली, कारण कसं आहे की मोदीजींचं जे काम आहे हे जर आपण बघितलं 2014 नंतर सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास, या देशातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन पुढे जायचं आहे. आपला भारत देश विकसित भारत 2047 करायचा आणि त्यासाठी या देशामध्ये राहणाऱ्या लोकांचा सुद्धा विकास व्हायला पाहिजे. आणि त्यामुळे ज्या तऱ्हेचा विकास, ज्या तऱ्हेचं डेव्हलपमेंट, ज्या तऱ्हेचा आर्थिक असेल, पर्सनल लोकांचं काम असेल, हे करण्याचं काम ते करतायत आणि त्यामुळे एक चांगला निर्णय वेस्ट बेंगॉलच्या लोकांनी घेतलेला आहे. तामिळनाडूमध्ये DMKचं सरकार गेलंय, TVK येतंय आणि कदाचित आज मला कळत नाही पण भारतीय जनता पार्टी AIADMK बरोबर आपली अलायन्स आहे आणि त्यामुळे आपल्याला सायझेबल असे सीट त्या राज्यामध्ये पण भेटलेले आहे. नरेंद्र मोदीजी भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, संबंध देशाचे प्रधानमंत्री, प्रधानसेवक बोलतात. ज्या तऱ्हेचं काम करतात त्या तऱ्हेने जर आज बघितलं असेल तर बऱ्याचदा असं होतं की साऊथ इंडियामध्ये काय, आज साऊथ इंडियामध्ये सुद्धा बऱ्याच तऱ्हेचा पाठिंबा भारतीय जनता पार्टीच्या लिडरशिपला भेटत आहे.